नमस्ते. आजचा आपला विषय आहे खोकला संपवा, तोही 2 मिनिटात. स्क्रीनवर तुम्हाला दिसतात त्या गोळ्या आहेत. त्या अशा गोळ्या आहेत की ज्याद्वारे तुमचा खोकला समूळ नष्ट होईल. तर हा खोकला समूळ नष्ट होण्यासाठी ह्या गोळ्या आपण याचं सेवन करायचं आहे. पण ह्या गोळ्यांमध्ये काय काय घटक आहेत, त्या गोळ्या कशा तयार केलेल्या आहेत ते सविस्तर पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि खोकल्यापासून मुक्ती मिळवा. तर चला कृतीला सुरू करूया. चला कृती सुरू करू. आपल्याला लागेल हळद, त्यानंतर आपल्याला लागेल गूळ. या ठिकाणी मी गूळ हा किसून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागेल गावठी तूप, गावरान गाईचं तूप या ठिकाणी आपल्याला दिसतं आहे. चला तर कृतीला सुरू करूया. आपण 1 चमचा हळद घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण गूळ ॲड करू. हे पहा, एवढा गूळ ॲड करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं तूप ॲड करणार आहोत. ते मिक्स करून घेऊया. चालू घेऊ. या ठिकाणी आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करणार आहोत. ह्या आपल्या गोळ्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या गोळ्यांचं सेवन आपण दररोज 3 वेळेस करणार आहोत. 2-2 गोळ्या 3 वेळेस खायच्यात. पण एक काळजी अशी घ्यायची आहे की गोळ्या खाल्ल्यानंतर अर्धा ते 1 तास आपण पाणी वगैरे काहीच प्यायचं नाही. त्यामुळे तुमचे जे घशामध्ये इन्फेक्शन असेल ते इन्फेक्शन तात्काळ संपुष्टात येण्यास मदत होईल. तर शक्यतो हा उपाय संध्याकाळी झोपण्यापूर्वी केला तर अत्यंत परिणामकारक ठरतो. हा उपाय केल्यामुळे तुमचा खोकला समूळ नष्ट होईल. एक वेळेस गोळ्या घेतल्यानंतर पुन्हा खोकला येणार नाही, पण पुन्हा जर आपल्याला त्याची परिणामकारकता वाढवायची असेल तर दिवसातून 3 वेळेस गोळ्या घ्या आणि खोकल्याला विसरून जा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, तसेच नो एव्हरीथिंग चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन विषयासह तसेच नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.